आज आपण बनवणार आहोत इडली मंचुरियन आणि ते कशा पद्धतीने बनवायचं ते आता आपण बघूया। इडली मंचुरियन बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 5 इडल्या घेतलेल्या आहेत। आता आपण त्या इडल्या कापून घेऊ। तुमच्या जर इडल्या समजा उरलेल्या असतील तर त्यापासून तुम्ही हा टेस्टी नाश्ता बनवू शकता। या पद्धतीने आपण सर्व इडल्या कापून घेऊ। इडल्या आपण सर्व कापून घेतलेल्या आहे आणि आता आपण या ठिकाणी 4 चमचे मैदा आणि 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे। त्यामध्ये आपण आता या ठिकाणी 1 चमचा चिली सॉस टाकून घेऊ। चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि आपण आता याची पेस्ट बनवून घेऊ चांगली। थोडी पातळच बनवायची आपल्याला पेस्ट। आपण या ठिकाणी या पद्धतीने हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतली। या पद्धतीने एवढ्या प्रमाणात आपल्याला ती पातळ हवी आहे। आता आपण या इडल्या छान क्रिस्पी होईपर्यंत तेलात तळून घेऊ। या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं आहे। आता आपण यामध्ये बुडवून सर्व इडल्या तळून घेऊ। क्रिस्पी अशा आपण या तळून घेणार आहोत। गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा कुरकुरीत तळून घेऊ। छान कलर आलेला आहे। आपण आता त्या काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण सर्व इडल्या फ्राय करून घेऊ। सर्व इडल्या आपण क्रंची अशा तळून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी एक कांदा या पद्धतीने कापून घेतला आहे, एक ढोबळी मिरची कापून घेतली आणि कोबी घेतलेला आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे। आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊ अगोदर। खूप आपल्याला गोल्डन ब्राऊन नाही करायचा आहे, जस्ट 1-2 मिनिटं फक्त परतवायचं आहे। आता आपण त्यावर ढोबळी मिरची टाकून घेऊ। आता आपण त्यामध्ये कोबी टाकून घेऊ। थोडे आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत। आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक तुकडे करूनही टाकू शकता। चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत। एक चमचा आपण या ठिकाणी रेड चिली सॉस टाकून घेऊ। एक चमचा सोया सॉस आणि या ठिकाणी 1 चमचा व्हिनेगर टाकून घेऊ।
आणि या ठिकाणी 4 चमचे आपण टोमॅटो सॉस घेतला आहे, तो टाकून घेऊ. आणि आता आपण यामध्ये या ठिकाणी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. 1 वाटी पाण्यामध्ये आपण हे मिक्स करून घेतलं आहे, त्याची पेस्ट करून घेतली. आता आपण ते यामध्ये टाकू. आणि आपण आता हे जे इडली तळून घेतलेली आहे आपण ती यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. आपले या ठिकाणी इडली मंचुरियन तयार झालेलं आहे. आता आपण ते डिशमध्ये सर्व करून घेऊ. इडली मंचुरियन आपण या ठिकाणी सर्व करून घेतलेलं आहे. वरतून आपण कोबीने गार्निशिंग केलं आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर ती तुम्ही वरती गार्निशिंगसाठी टाकू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही टाकलेली आहे. हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण तुम्ही आतापर्यंत पनीर मंचुरियन, गोबी मंचुरियन खाल्लेलं असेल, पण या ठिकाणी जर आपल्या इडल्या उरलेल्या असतील तर त्या वाया जाऊ नये म्हणून तुम्ही या ठिकाणी छान स्टार्टर बनवू शकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यावर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.